ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. संपूर्ण शिल्लोड तालुक्यात 8 ते 10 दिवसांपासून सुरू असलेल्या सततधार पावसाने आठवडे बाजारात भाजीपाल्याची आवक कमालीची घटल्याने आठवडे बाजारात व भाजी मंडईमध्ये भाजीपाल्याचे दर दुप्पट तिपटीने वाढले आहे. या सततधार पावसामुळे भाजीपाला पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या उत्पादनात देखील मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. मागील 2 आठवड्यापूर्वी 30 ते 40 रुपये किलो असणारी भेंडी गुरुवारी 80 ते 100 रुपये किलोने विकली गेली. रोजच्या भाज्यांना चव आणणाऱ्या कोथिंबिरीचे भाव 200 रुपये किलोवर गेले आहेत. मागील 2 आठवड्यांपर्यंत भाज्यांचे दर आटोक्यात होते, पण या आठवड्यात जिल्ह्यात सुरू असलेल्या सततधार पावसाचा मोठा फटका भाजीपाला पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना बसल्यामुळे बाजारामध्ये भाज्यांची आवक घटली आहे. यामुळे आठवडी बाजारात भाज्यांचे दर कडाडले आहेत. या दरम्यान मोलबजुरी व सामान्य माणसांच्या जेवणातून भाजीपाला सध्या तरी गायब होत आहे. आठवडी बाजारात भाजीपाला घेताना विचार करून भाजी विकत घेताना नागरिक दिसले. या दरम्यान यावेळेस ग्राहकांनी नागरिकांनी शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात ते बघूयात. काय भाव कशामुळे वाढले? भाजीपाला जे भाव वाढले पाण्यामुळे, पाणी पडला म्हणून त्याच्यामुळे भाव वाढले. आणि शेतकरी आम्हाला जे भाव देत आहे त्या भावानं आम्ही भाजीपाला विकत आहे. शेतकरींना भाव वाढवून दिले आमचे भाजीपाल्याचे. भाजीपाल्याचे आळाही जास्त पडलेले त्याच्या सोबाना भाजीपाला टाईट झाला जरासा. भाजीपाल्याचे भाव जरा टाईट यायला लागले, आम्हाला टाईट यायला लागले. गिरायकाला टाईट देणार आमचं थोडं घरचा पाले. काय भाजीपाल्याची परिस्थिती आज? भाजीपाला थोडा कठीणच वाटलो. फार माल खराब आलेला आहे. थोडा पाण्यामुळे कीड लागलेली दिसली. यांना भाऊला सांगितलं, भाऊ माल कसं काय चांगला. मी म्हणे पाण्यामुळे फार सडलेला आहे माल. पाणीमुळे कीड लागलेली सगळीकडं. आणि माल पण सप्लाय कमी होऊ राहिला. त्यांनी भाव वाढवून टाकले. आमचे मित्र बाजूला उभे, त्यांना विचारलं कसं काय, तर म्हणजे फार महाग देऊ राहिले. मी पण त्यांना विचारलं, अरे भाऊ भाव थोडा व्यवस्थित लावा. त्यांनी म्हणे मालच कमी येऊ राहिला, त्याच्यामुळे काही जास्त आम्हाला बी करता येत नाही म्हणे. जसा माल टिकून येईल तसा आम्ही इकडे सप्लाय करू, तसा भाव लावू म्हणे. तर आता सगळेच परेशान, ते परेशान, जनता परेशान, शेतकरी परेशान, सगळं परेशानीच. काय कोणाला सांगावं अशी गोष्ट आहे. महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रभूभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा.